जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे एडिट्सवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये मी रश्मिका मॅमचे फोटो यूज करून बिटसिंग स्टेटस व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे। आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल। त्यानंतर मित्रांनो, अशाच प्रकारचा स्टेटस व्हिडिओ जर तुम्हालाही बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या मटेरियलची आवश्यकता लागणार आहे आणि ते मटेरियल तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईट 𝗕𝗏𝗕𝗏𝗕𝗏𝗕 वरून डाउनलोड करू शकता। पण त्यासाठी तुम्हाला एका पासवर्डची गरज लागणार आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही मिळू शकतो। त्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघावा लागेल। तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता मी तुम्हाला आपला आजचा डेमो व्हिडिओ प्ले करून दाखवतो। दीवाना मुझे कर गया हाय दीवाना तेरा दीवाना तेरा दीवाना मुझे कर गया हाय दीवाना तेरा दीवाना तेरा ओ मुझे ले आई है याद तेरे आ गया। ओके, तर मित्रांनो, डेमो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका। त्यानंतर सिंपली तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून बिटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेट आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे। त्यानंतर तुम्हाला सिंपली इम्पोर्ट केल्यानंतर आपलं अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। अलाइट मोशन ॲप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपलं लेटेस्ट व्हर्जनचं ॲप आपल्या वेबसाईटवरून किंवा टेलिग्राम चॅनलला मी पिन केलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। त्यानंतर मित्रांनो, सिंपली तुम्हाला ॲप ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनच्या बाजूला प्रोजेक्टचं ऑप्शन दिसत असेल त्यावर सिंपली तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्ही आपल्या वेबसाईटवरून इम्पोर्ट केलेली पहिली जी काही बिटमार्क प्रीसेट आहे ती तुम्हाला अशा प्रकारे इथून ओपन करून घ्यायचे। ओपन केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हार्ट बीटसिंग आपला आज व्हिडिओ झालेला आहे। त्यासाठी तुम्हाला किती बीटचा वापर करावा लागणार आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो। तर अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ जर तुम्हाला ॲक्युरेट बनवायचा असेल तर तुम्हाला या बीटमध्ये काही छेडछाड करायची नाही। सिम्पली मी जे काही स्टेप्स सांगेल त्या तुम्हाला शेवटपर्यंत फॉलो करायचं आहे। तर सर्वात पहिले मित्रांनो, तुम्हाला हे काही 2.14 पर्यंत यायचं आहे। त्यानंतर सिंपली ॲरोचं ऑप्शन दिसेल तिथं क्लिक करून तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून मी जी काही तुम्हाला क्रशमिका नावाची फाईल दिली आहे ती तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। त्यानंतर ती फाईल ओपन केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी खूप सारे तुम्हाला मॅडमचे फोटो दिलेले आहेत। तर तुम्हाला एक एक फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि इथं ॲड करून घ्यायचं आहे। तर सिंपली सिलेक्ट केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि पुढचा ॲरोचं जे ऑप्शन दिसेल त्यावर सिंपली क्लिक करून 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या साहाय्याने तुम्हाला राईट साईडचा जो काही उरलेला पार्ट आहे तो कट करायचा आहे। तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे 2 रेड लाईनच्या मध्येच बरोबर आपल्याला फोटो इथं सेट करायचा आहे। त्यानंतर हा जो काही उरलेला पार्ट असतो तो तुम्हाला कट करायचा आहे। तर अशाच प्रकारचे फोटो तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे आणि आपला व्हिडिओ मोठा न होऊ त्यामुळे मी व्हिडिओ स्किप करून सर्व फोटो ॲड करून घेतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी सर्व फोटो इथं आपले ॲड करून घेतलेले आहेत। फोटो ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला जायचं आहे आणि आपला जो काही लोगो असेल तो तुम्ही सर्वात पहिले डिलीट करून टाका। तर लोगोला डिलीट करण्यासाठी सिंपली तुम्हाला लोगोवर क्लिक करायचं आणि डिलीटच्या ऑप्शनचा वापर करून डिलीट। त्यानंतर तुला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला एक इथं बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड करायचा आहे। त्यासाठी आपली फाईल तुम्हाला ओपन करायची आहे आणि 11 सेकंदांचा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथून ॲड करायचा आहे। त्यानंतर सिंपली ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून उरलेला पार्ट तुम्हाला राईट साईडच्या 4थ्या नंबरच्या ऑप्शनचा वापर करून कट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, सिंपली आता तुम्हाला इथं एक इमोजी ॲड करायचा आहे। त्यासाठी आपण परत आपली जी फाईल आहे ती ओपन करून घेऊया। जी फाईल ओपन केल्यानंतर मी तुम्हाला अशा प्रकारचा एक इमोजी दिलेला आहे। तुम्हाला मटेरियलमध्ये सर्व हे काय मिळून जाईल मित्रांनो। त्यानंतर सिंपली तुम्हाला अशा प्रकारे ह्या इमोजीला पण आपण जिथून ओवरले व्हिडिओ ॲड केला होता तिथपर्यंत ठेवून उरलेला पार्ट कट करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, आता सिंपली तुम्हाला इथे एक शॅडो पेन जी ॲड करायची आहे। तर जिथून आपण फोटो ॲड केले होते तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे। त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला आपली फाईल ओपन करायची आणि खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची मी एक शॅडो पेन जी दिलेली आहे ती इथं तुम्हाला ॲड करायची आहे। त्यानंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन तुम्हाला हे जे काही 2 नंबरचं ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे। त्याने काय होईल मित्रांनो की तुमची जी काही शॅडो पेनची ती शेवटपर्यंत एक्सटेंड होऊन जाईल। त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉरमध्ये जाऊन या पेनजीला खाली सेट करायचं आहे। 2ऱ्या नंबरच्या ऑप्शनचा वापर करून याला 10 डिग्रीपर्यंत तुम्हाला वरती रोटेट करायचं आहे। त्यानंतर 3ऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याची साईज आपण थोडी मोठी करून घेऊया।
त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर जाऊन बॅक जायचं आहे. ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन याची ओपेसिटी तुम्हाला 90 डिग्रीपर्यंत ठेवायची आहे. तर अशा प्रकारे शॅडो PNG ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एका शॅडो PNGच्या लेअरवर टच करायचं आहे थोडं पुढे गेल्यानंतर. तर जिथून आपला पहिला फोटो आहे तिथपर्यंत आपण जाऊ. शॅडो PNGच्या लेअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲरोचं ऑप्शन दिसेल लेफ्ट साईडला. तर त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिम्पली खाली टच करायचं आहे. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला एक रश्मिका नावाची जी काही मी टेक्स्ट PNG दिली बनवून तर ती तुम्हाला अशा प्रकारे इथे ॲड करायची आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो सिम्पली व्हिडिओच्या शॉर्टपर्यंत जायचं आहे. 2 नंबरच्या ऑप्शन जसं आहे आणि ही PNG तुम्हाला एक्सटेंड करून घ्यायची आहे. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्हाला या PNGला अशा प्रकारे खाली सेट करायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे PNG खाली सेट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता एक शेक प्रीसेट ॲड करायचे इथं. तर शेक प्रीसेट ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर तुम्हाला आपली शेक प्रीसेटची जी काही झिप फाईल दिसेल ती ओपन करायची आहे. तर मित्रांनो हे शेक प्रीसेट ॲड कसे करायचे तर इथून लक्षपूर्वक बघा. तर ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला हे जो काही 3 नंबरचा इमेज दिसत आहे रश्मिका मॅमचा, सिम्पली त्या इमेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून हा जो काही इफेक्ट आहे तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला आपली बिटमार्क प्रीसेट एकदा ओपन करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता हे जे काही सुरुवातीचे तुम्हाला छोट्या बिट्स आहेत तर इथं 3 फोटो दिसतील. त्यानंतर तुम्हाला मोठा फोटो दिसेल. तर तुम्हाला पहिल्या फोटोला इफेक्ट ॲड करायचा आहे. पहिल्या फोटोला इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला दुसरा फोटो इथं सोडून द्यायचा आहे आणि तिसऱ्या फोटोला इथं इफेक्ट ॲड करायचा आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो तुम्हाला आता मोठा फोटो सोडून द्यायचा आहे आणि जे काही छोटे छोटे 3 फोटो आहेत तर या पहिल्या फोटोला इफेक्ट ॲड करायचा आहे आणि तिसऱ्या फोटोला इफेक्ट ॲड करायचा आहे. या पण पहिल्या फोटोला इफेक्ट ॲड करायचा आहे तिसऱ्या फोटोला. तर मी परत एकदा तुम्हाला करून दाखवतो मित्रांनो. सिम्पली तुम्हाला फोटोवर क्लिक करायचं आहे. इफेक्टवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर मधला फोटो तुम्हाला सोडायचा आहे. त्यानंतर तिसरा फोटोला तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर चला मित्रांनो शेवटपर्यंत मी अशाच प्रकारे इफेक्ट आहे ते आपल्या ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी सर्व जे काही आपला मधला फोटो सोडून इफेक्ट इथं ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे एक मोठा गॅप दिसत असेल आणि इथं आपण एक फोटो ॲड केलेला आहे. तर 17 सेकंदांपासून तुमचा जो काही फोटो येतो त्या सिम्पली फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला मोशन हे जे काही इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे. तर त्यासाठी सिम्पली तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हे जे काही ॲरोचं ऑप्शन दिसेल त्यावर सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे प्लसचा आयकॉन दिसत असेल ॲरोच्या ऑप्शनच्या खाली तर त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो फोटो आहे तो राईट साईडला ओढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो सिम्पली अशा प्रकारे तुम्हाला फोटोला ओढल्यानंतर मधल्या मधलं जे काय 17.46 अशा मध्यभागी जायचं आहे. इथे एक प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि अशा प्रकारे या फोटोला इथं रोटेट करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे जे काय ॲनिमेशन आहे ते आपल्या फोटोला इथं लागणार आहे. त्यानंतर परत तुम्हाला एका मूव अँड ट्रान्सफरवर जायचं आहे आणि शेवटचं जे काय ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. तर इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फोटोला अशा प्रकारे इथं सेट करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे जे काय मूवचं ऑप्शन आहे ते तर अशा प्रकारे जे काय ऑप्शन आहे ते इथं एनेबल होऊन जाईल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक जायचं आहे. आपली शेक प्रीसेट तुम्हाला इथून ओपन करून घ्यायचे आहे. शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर मित्रांनो आपण आता हा जो काही 4 नंबरचा इमेज दिसेल तुम्हाला रश्मिका मॅमचा तर त्या इमेजवर सिम्पली क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक जाय आपली बिटमार्क प्रीसेट तुम्हाला ओपन करायची आहे. बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला आता जे काय आपण मध्ये फोटो सोडला होता तर या 2 फोटोंच्या मध्ये आपण हा फोटो सोडला होता तर त्याला सिम्पली हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली आता अशाच प्रकारे आपला शेवटपर्यंत हा इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मध्यभागी पण मी इथं फोटो इफेक्ट ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर सिम्पली आपला जो काही लास्ट फोटोचा इफेक्ट आहे त्याला सिम्पली आपल्याला कॉपी करायचा आहे. तर लास्ट इफेक्ट म्हणजे मित्रांनो तुम्हाला शेवटून 2 नंबरचा जो काय रश्मिका मॅमचा फोटो दिसत असेल तर याच्यातला सिम्पली तुम्हाला इफेक्ट कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करण्यासाठी तुम्हाला सिम्पली इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून इथून कॉपी इफेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपण परत बॅक जाऊया. आपली बिटमार्क प्रीसेट ओपन करून घेऊया आणि मित्रांनो
आता तुम्हाला हे जे काय आपण मध्ये मोठे फोटो सोडले होते तर त्यांना आपला इफेक्ट सिम्पली पेस्ट करायचा आहे. तर आपण पटापटा इफेक्ट पेस्ट करून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता सुरुवातीला जायचं आहे, आपली बॅक जायचं आहे, शेक प्रीसेट ओपन करून घ्यायचे आहे आणि यातला जो काही इमोजीचा इफेक्ट दिसेल त्याला सिम्पली इथून तुम्हाला कॉपी करायचा आहे. या इमोजीच्या इफेक्टला कॉपी केल्यानंतर आपले बिटमार्क प्रीसेट तुम्हाला ओपन करायचे. ही प्रीसेट ओपन केल्यानंतर आपला जो काही इमोजी होता त्याला सिम्पली हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे इमोजी येईल त्याला ॲनिमेशन लागलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला परत एकदा बॅक जायचे आहे, आपली जी क्रश्मिका नावाची टेक्स्ट पेन आहे त्यावर क्लिक करून सिम्पली याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली बॅक जायचं आहे, बिटमार्क प्रीसेट आपली ओपन करायची आहे. ही प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला आपली क्रश्मिका नेमच्या PNGवर हा इफेक्ट सिम्पली इथून पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथं झालेला आहे. त्यानंतर व्हिडिओ खास दिसण्यासाठी सिम्पली तुम्हाला एका ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यासाठी आपली फाईलमध्ये जाऊया आणि इथून हा जो गुलाबी कलरचा पार्टिकलचा इफेक्ट मी तुम्हाला दिलेला आहे, तुम्हाला इथून तो ॲड करायचा आहे. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर मित्रांनो 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली याला फेल स्क्रीन करायचं आहे. त्यानंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला जायचं आहे आणि शेवटचा फोटो जिथपर्यंत असेल तिथपर्यंत जाऊन ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली हा पार्टिकल इफेक्ट तुम्हाला शेवटपर्यंत कट करायचा आहे. त्यानंतर सिम्पली त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन याला स्क्रीन करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला जो काही पार्टिकल इफेक्टसुद्धा आहे तो लागलेला आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला पार्टिकल इफेक्टच्या जी काही लेअर आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला शॅडो पेनच्या खाली घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला एकदम खास व्हिडिओ तयार झालेला आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून व्हिडिओच्या समोर तुम्हाला ॲरोचे ऑप्शन दिसेल, तिथून तुम्ही व्हिडिओची जी काही ड्युरेशन आहे ती सेट करू शकता. त्यानंतर सिम्पली तुम्हाला एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. टोनी कशाला थांबलास रे, वाजव की.